नमस्कार. आज आपण बघतोय गवारीची भाजी कशी करायची. या गवारीच्या भाजीमध्ये मी थोडेसे गोळे घालणार आहे कणकेचे करून. पूर्वी मला माहिती होतं की त्यात बेसन घालायचे, माझी आजी घालायची, पण माझ्या मैत्रीण, खास मैत्रीण एक लहानपणची, चौथीपासूनची, तिने मला काही दिवसांपूर्वी जेव्हा सांगितलं की तुझी आई खूप छान भाज्या करते, तिच्याकडनं प्लीज शिक आणि मला सांग, कारण मला या सगळ्या प्रिझर्व करायच्या आहेत, तेव्हा त्यांनी ही रेसिपी सांगितली. आता त्याला पण 1 वर्ष झालं आहे, त्यामुळे मला अगदी आठवत नाही आहे, पण जे आठवत आहे ते मी प्रयत्न करते करायचा. गवारी एवढी आहे, धुवून निवडून घेतली आहे. मी त्या निवडत असताना एक छोटासा व्हिडिओ काढला आहे की गवार कशी निवडायची. नमस्कार. आज आपण बघणार आहोत गवारीची भाजी कशी करायची, पण तत्पूर्वी आपण बघणार आहोत की गवार निवडायची कशी. आता दोन प्रकारच्या गवार असतात. आज लॉकडाऊनचा पिरियड आहे, त्यामुळे माझ्याकडे जी गवार 4-5 दिवसापूर्वी आणली आहे तीच मी आत्ता वापरते आहे. पण एक साधी गवार असते आणि एक गावरान गवार असते. काही लोक गवार सुरीने चिरून घेतात, पण तसं नाही करत आम्ही, म्हणजे मी नाही करत. हे असं बोटाने मोडून घ्यावी लागते आणि ते वेळ लागतो, त्यामुळे ती गवार निवडून जेव्हा तयार होते तेव्हाच ती भाजी करायची. तर 2-3 दिवस तरी मी हळूहळू निवडते किंवा एकदाच बसून निवडून टाकते. सो कशी निवडायची ते एकदा आपण बघून घेऊया की असं एवढं निघालं की तेवढंच तोडायचं, मग इकडचं असं काढून घ्यायचं, परत तेवढंच तोडायचं की परत इकडचं निघतं. असं हे जर आपण सुरीने केलं तर त्याच्यामध्ये तो चोथा येतो आणि भाजी चोथ्याची, म्हणजे गवारीची भाजी चोथट होते. तर तसं नको असेल तर निगुतीनेच करावं लागतं, आणि कुठलीही भाजी जसं मंद गॅसवर शिजवली की चविष्ट होते, तसं ती निगुतीने निवडली किंवा नीट चिरली तरच ती बघायला पण छान वाटते. गवारीची भाजी परत एकदा बघून घ्या कशी निवडायची. एखाद्या वेळेस खूप कोवळी गवार असेल तर तरी पण नाहीच, ते बोटानेच मोडावी लागते. हे बघा, आता ही पण कोवळी आहे, तर मग त्याच्यात दशा येत नाही आहेत, पण तरी मी त्या बोटाने मोडतीये. परत एकदा दाखवते. हे बघा, एवढं निघालं, तिकडचं काढलं की इकडचं निघतं, ते काढून परत इकडचं, असं करून संपूर्ण त्यातला चोथा, म्हणजे काय, दशा काढून घ्याव्या लागतात. आणि आज आपण बघणार आहोत गोळे घालून केलेली गवारीची भाजी. करीन तर गवार निवडून धुवून घेतली आहे, आणि ही पाववाटी कणिक आहे, मला वाटतं पाव आहे का, या अर्धी वाटी कणिक आहे मापाप्रमाणे. ओवा, मीठ, तिखट, हळद एवढंच घेतलं आहे आणि थोडंसं तेल घालणार आहे. तर आधीही मी कणिक भिजवते आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून परत येते. आपण असे छोटे छोटे गोळे गोळे दाबून टिकल्या टाईप करून घेतले, आणि आता मी हे फोडणीमध्ये टाकणार आहे भाजी. फक्त गोळे टाकायच्या आधी जी भाजी होते तशी आपण नेहमी करतो, पण ह्याच्यात गोळे घालून केलेली भाजी आहे. आणि हे लक्षात ठेवायचं की गवारीच्या भाजीला नेहमीच ओवा घालायचा असतो. सो या कणकेत पण मी ओवा घातला आहे, आणि फोडणी करतानाही आधी मोहरी घालायची, मग ओवा घालायचा, मग हळद आणि मग हिंग. आता आपल्याकडे हे 3 वाट्या गवार आहे, आणि साधारण अंदाजे डोळ्यांना बघून मला वाटते की हे 2 वाट्या तरी कणकेचे गोळे आहेत. सो मी साधारण 5 चमचे 5 टीस्पून तेल गरम करून घेते, फोडणी तयार करते ओवा घालून, आणि परत येते. ॲक्च्युली 5 वाट्या म्हणून 5 चमचे तेल घातलं असतं तर चाललं असतं, लॉकडाऊनच्या पण लॉकडाऊनचा टाईम आहे, आणि थोडंसं जरा तेल घातलं की जरा असं लक्झरियस वाटतं, म्हणून मी थोडं 2 चमचे जास्त घातलं आहे. पण ॲक्च्युली आपलं प्रमाणे टोटल जे कॉन्टेंट असतं त्याच्या एका वाटीला 1 चमचा तेल असं घालू शकतो आपण. मोहरी घातली आहे, ओवा घातला. सो ते गोळे आणि गवार म्हणून 5 वाट्या आहे, म्हणून 5 चमचे घातलं तरी चालेल. थोडंसं जास्त घातलं आहे, 2 चमचे. आता ह्याच्यात मी फक्त गवार घालणार आहे. गवार घातली आहे, आणि आता तेलावरतीच मी थोडी मंद गॅसवर 5 मिनिटं एक वाफ देऊन घेते. मी थोडंसं परतून घेतलं आहे, आणि आता परत 2 मिनिटं झाकण लावून परतून घेणार आहे. अजून मी त्यात काहीच घातलं नाही आहे, आणि जेव्हा मी थोडंसं पाणी घालीन तर ते गरम पाणी घालणार आहे.
पण त्याच्या अर्धी अर्थात त्या ते गोळे करून घेतलेत ते मी घालणार आहे, किंवा चपट्या गोळ्या ज्या करून घेतल्या त्या आधी घालणार आहे, तिखट मीठ गोडा मसाला घालणार आहे आणि मग पाणी घालणार आहे. हे आपल्या चपट्या गोळ्या कणकेच्या, तिखट गोडा मसाला हा केप्र किंवा प्रवीण किंवा अंबारी जो कुठला मिळतो तुमच्या गावात तिथनं घेऊ शकता. आणि गुळ जरा जास्त वाटत असेल तर थोडा कमी घ्या, पण गुळाने जरा म्हणजे या भाजीची चव येते असं मला वाटतं. आणि अर्थातच मीठ. तर हे सगळं घालते. आत्ता मी फक्त कणकेच्या गोळ्या घातल्या आहेत, पण अजूनही मी तिखट मीठ घातलेलं नाही आहे. आता मी झाकण ठेवून त्याला एक वाफ देते, एक वाफ येऊ दे, परत एकदा वाफ येऊ दे. ही मंद गॅसवर केली तर भाजी खरंच चविष्ट होते. आत्ताही मी तिखट आणि मसाला घातलाय, मीठ घालणार आहे आणि परत एक वाफ देणार आहे बारीक. अजून पाणी घातलेलं नाही आणि गूळ पण नाही. मीठ घातल्यावरती मी याच्यामध्ये गरम पाणी घातलंय. बेसिकली जे आपण कणकेचे गोळे घातलेत ते शिजायला पाणी लागेल म्हणून मी एवढं घातलंय, पण एरवी गवारीच्या भाजीत थोडं थोडं पाणी घालून मंद गॅसवर शिजवायची. तयार आहे आपली गवारीची भाजी, ज्यात गोळे घातलेले आहेत. बेसनाचे पण हे गोळे करून घालू शकता. आणि मी थोडंसं ना चिमूटभर सोडा घातलाय त्या कणकेत. मला हे माहीत नाही की ते पोरस किंवा जरा हलके व्हावे म्हणून सोडा घातला पाहिजे का नाही, पण पुढच्या वेळेला नाही वाटलं गरज तर नाही घालणार. सो तुम्ही हा असा थोडेफार प्रयोग आणि इकडे तिकडे करू शकता. दुसरं म्हणजे याच्यावर आपण कोथिंबीर घालू शकतो, पण ती कोथिंबीर आज नसल्यामुळे मी घातलेली नाही आहे. सो करून बघा गवारीची भाजी विथ गोळे किंवा गोळ्या. धन्यवाद.